हॅलो एव्हरीवन, वेलकम टू अवर चॅनल ॲग्रिकल्चर अपडेट. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ॲग्रिकल्चर अपडेटमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत B.Sc ॲग्री ॲडमिशन 2021 कॅप राऊंड इन्फॉर्मेशन. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की दिनांक 6/12/2021ला तुमचं कॅप फर्स्ट अलॉटमेंट लिस्ट डिक्लेअर झालेलं होतं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना कॅप फर्स्ट अलॉटमेंट लिस्टमध्ये नाव आलेलं होतं त्या सर्व विद्यार्थ्यांना महाविद्यालयामध्ये जाऊन त्यांचं ॲडमिशन कन्फर्म करायचं होतं. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलाउड झालेलं असेल त्या विद्यार्थ्यांना जर ॲडमिशन कन्फर्म करायचं नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या लॉग इन ID लॉग इन करून त्यांना कॉलेज रिफ्यूज करायचं होतं. व ज्या विद्यार्थ्यांना त्यांची कॉलेज मिळालेली सीट राखीव ठेवायची असेल त्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयामध्ये जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून त्यांना ₹1000 पे करून त्यांना त्यांचं सीट कन्फर्म करायचं होतं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी रिफ्यूज ऑप्शन क्लिक केले नसेल किंवा ज्या विद्यार्थ्यांनी फ्लोट किंवा फ्रीज ऑप्शन क्लिक केले नसेल त्या विद्यार्थ्यांना नेक्स्ट राऊंडला पार्टिसिपेट करता येणार नाही. किंवा ज्या विद्यार्थ्यांना यापैकी कुठलंही ऑप्शन क्लिक केलं नसेल ते विद्यार्थी कॅप राऊंडमधनं बाहेर होतील. व विद्यार्थी मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांकडे ओन्ली स्पॉट राऊंड तसेच मॅनेजमेंट कोटा या ऑप्शन शिल्लक असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून ॲग्रिकल्चर, फार्मसी तसेच इंजिनिअरिंग रिलेटेड ॲडमिशन प्रोसेस संदर्भात इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरच मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, कॅप 2 अलॉटमेंट लिस्ट डिक्लेअर टुमारो. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहे व प्रश्न आहे की उद्याला कॅप 2 अलॉटमेंट लिस्ट किती वाजता डिक्लेअर होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की तुमचं कॅप फर्स्ट अलॉटमेंट लिस्ट डिक्लेअर होण्याची तारीख 6/12/2021 होती व उद्याची दिनांक 11/12/2021 मीन्स कॅप 2 अलॉटमेंट लिस्ट डिक्लेअर होण्याची तारीख. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे कॅप राऊंड 2 आहे ते उद्याला आफ्टर 5:30 PM नंतर डिक्लेअर होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचा नंबर सेकंड राऊंडमध्ये लागलेला आहे की नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघणार आहोत फर्स्ट राऊंडला कॉलेज नाही मिळाले तर नेक्स्ट राऊंडला कॉलेज मिळणार. तर विद्यार्थी मित्रांनो, ते डिपेंड करते तुमचं कॉलेज प्रेफरन्सवरती. मोस्ट इम्पॉर्टंट आहे कॉलेज प्रेफरन्स. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमची कॅटेगरी व तुमचं अदर वेटेज डॉक्युमेंट्स. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला चेक करायचं आहे की सेकंड राऊंडला तुमचा नंबर लागलेला आहे की नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला कॉलेज अलाउड होणार नाही त्या विद्यार्थ्यांनी थर्ड राऊंडला पार्टिसिपेट करायचं आहे. व त्या विद्यार्थ्यांना निश्चितच सेकंड नाही तर थर्ड राऊंडला निश्चितच त्यांना कॉलेज अलाउड होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला काही क्वेश्चन असतील, काही डाऊट्स असतील तर तुम्ही आपल्या कॉमेंट सेक्शनमध्ये सुद्धा विचारू शकता. व विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून ॲग्रिकल्चर, फार्मसी तसेच इंजिनिअरिंग रिलेटेड ॲडमिशन संदर्भात इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरच मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केल्याबद्दल तुमचं धन्यवाद.